कंत्राटी भरतीचे चोर कोण? शरद पवार, शरद पवार. अरे निषेध असो, निषेध असो, महाविकास आघाडीचा निषेध असो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे कंत्राटी भरतीचा चोर कोण? अरे महाविकास आघाडीचा निषेध असो, पार्टीचा निषेध असो. महाविकास आघाडीचे नेते शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरेजी असतील, या सर्व मंडळींनी किंवा काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, या सर्व मंडळींनी गेले दिवस महाराष्ट्रामध्ये एक नौटंकी सुरू केलं आहे, खोटं बोल पण रेटून बोल. आणि ह्या सगळ्याचा पर्दाफाश काल महाराष्ट्राचे लोकनेते उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल केला. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेबांनीही पत्रकार परिषदेमध्ये केला. कंत्राटी भरती प्रत्यक्षात सुरू कधीपासून झाली आणि त्याचे GR कोणकोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात कसे आले हे पुराव्यासह सर्व जनतेसमोर मांडलं आहे. प्रत्यक्षात स्वतः अनेक चुका करायच्या आणि आता या सरकारच्या नावाने गैर काढायचे अशा पद्धतीचा एककलमी कार्यक्रम या महाविकास आघाडीने गेले अनेक दिवस सुरू केलेला आहे. खरं तर कुठलाही जनाधार नसलेले नेते, कारण ह्यांचे पक्षसुद्धा आता ह्यांच्या ताब्यात राहिलेले नाहीत, असे नेते सातत्याने आत्ता असलेल्या NDA सरकारच्या विरोधामध्ये शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी आणि अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, अशा सगळ्या स्थितीमध्ये निव्वळ सातत्याने निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट करणं, खोटं बोल पण रेटून बोल, अशा पद्धतीने खोटारडे धंदे ह्या लोकांनी जे महाराष्ट्रात सुरू केलेले आहेत, त्याचा पहिला एक पर्दाफाश काल झाला आहे. याच्यापुढे महाराष्ट्रामध्ये असे अनेक विषय सातत्याने लोकांसमोर येतील आणि या खोटारड्या मंडळींचा बुरखा फाटेल. आणि या सगळ्याचा निषेध ह्या खोटारड्यांचा करण्यासाठी आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची आंदोलनं करतो आहे आणि सर्व जनतेसमोर हा विषय घेऊन चाललो आहे की ह्या खोटारड्या लोकांच्या फुलतापांना बळी पडू नका. प्रत्यक्षात महाराष्ट्राचे ज्या लोकांनी वाटोळं केलं आहे अशी लोक आज महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, गरिबांच्या कल्याणाच्या नावाने गळे काढतायत, अशा पद्धतीचं चित्र एकूण महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे ह्यांचा खोटारडेपणा लोकांसमोर घेऊन जाण्यासाठी आजचं हे आंदोलन आम्ही सर्वांसमोर, जनतेसमोर केलेलं आहे. धन्यवाद.